आज कोरोनाच्या वाढत्या संख्येमुळे आज बदलापूरमध्ये कोविड केअर सेंटरचा जिथे ओपनिंग आहे म्हाडा सोनवली गावामध्ये, त्याचबरोबर माझ्याबरोबर आहेत आपले बदलापूर शहराचे नगराध्यक्ष प्रिय जाधव, त्यांनी आता ते आपण त्यांच्याबरोबर आपण जाणून घ्या. तर साहेब आता सांगू शकाल तुम्ही कसं नियोजन इथे केले गेले? ऍक्च्युली संपूर्ण जगामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि आपल्या बदलापूर सिटीमध्ये बघायला गेलं तर देखील पेशंट हे हळूहळू वाढत चाललेले आहेत आणि त्या अनुषंगाने मुंबई असो ठाणे असो त्या विभागामध्ये आपण ज्यावेळेस पेशंट नेतो तिथे आता हॉस्पिटल देखील फुल होत चाललेले आहे. मग त्या अनुषंगाने जिल्हा चिकित्सा विभागाचे संपर्क करून बदलापूरमध्येच कोविड सेंटर की जिथे 100 लोक खाटांचा एक सुसज्ज असं आपण कोविड रुग्णालय आपण इथे स्थापन केलेलं आहे आणि आता बदलापूरच्या लोकांना बाहेर न जाता इथेच त्यांची ट्रीटमेंट करण्यात येईल आणि त्यासाठी 100 खाटा त्यांना लागणारे सर्व साहित्य इथे उपलब्ध करून दिलेले आहे. डॉक्टर्स देखील अवेलेबल आहेत आणि आता बदलापूर जे जे पेशंट अवेलेबल होतील त्यांना इथे आपण त्याची सुविधा. मला सांगा आता जे आपला पॉझिटिव्ह असा एखाद्याकडे रुग्ण आढळला किंवा त्याला मग उपचार सौम्य पद्धतीने जर का कोविडची लक्षणं असतील तर त्यांना इथे शिफ्ट करणार आहे. जास्त लक्षणं असतील, जास्त प्रादुर्भाव वाढलं असेल तर उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटल आणि आपल्या ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला पण त्यांना शिफ्ट करणार आहे. परंतु ज्याच्यामध्ये काय फार थोड्या प्रमाणात लक्षणं आढळून येतात आणि असे पेशंट लवकर बरे होतात त्यांच्यासाठी आपण ही सुविधा इथे केलेली आहे. अच्छा अच्छा ठीक आहे. अजून दुसरं मला सर विचार सांगायचं होतं की आज म्हणजे आपलं पॉझिटिव्ह किंवा दुसरं आज क्वारंटाईन केलेलं आहे, आता आपल्याला आपल्या क्वारंटाईन लोक इथे किती आहेत आपल्या नगरपालिकेच्या लोकांनी नगरपालिकेच्या बाजूला क्वारंटाईन? आपल्याकडे 68 आकडा आलेला की कोरोना पेशंट बाधित आहे आणि त्यातील 20 डिस्चार्ज झाले होते, बरे होऊन डिस्चार्ज झालेले आहेत आणि एकंदरीत जवळ 100 वरती क्वारंटाईन केले होते. होम क्वारंटाईन वेगवेगळे आहेत आणि आतापर्यंत जो आकडा बघितला तर आपण बदलापूरमध्ये रुग्णांची संख्या आता वाढत झपाट्याने वाढत आहे आणि हे रुग्ण जे आहेत ते सर्व शासकीय कर्मचारी आहेत आणि त्यांना ते इफेक्ट झालेले बाधा झालेले लोक आहेत. तर त्यांचे स्वास्थ्य आता माहिती घेतलं असेल तर ते ठीक होत आहे, लवकर लवकर ते बरे होतील अशी आशा व्यक्त करते. तसेच होते माझ्याबरोबर नगरपालिकेचे प्रिय जाधव साहेब. तुम्ही बघू शकता की कोविड सेंटरचा इथे ओपनिंग आहे, डॉक्टर संगीता मोकड आहे, डॉक्टर सुनील वनसोडे आहेत, जे तुम्ही पाहू शकता की मस्त ह्या साईड ठिकाणी पॉझिटिव्हचं चांगलं रुग्ण एक जो 100 कोट्याचा आज ओपनिंग आहे. आज ओपनिंगचा दिवस आहे, माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब तिकडे आज येत आहेत. कॅमेरामॅन कैलास जाधवसह योगेश हेलवेन, नॅशनल इंडियन न्यूज.